कोकणची माणसा साधी भोळी, हृदयात त्यांच्या भरली शहाळी. आजोबा. अरे नातू इलस, ये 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 आजोबा पाया पडते. अरे पाया किती पडत हा. तू इल बरा वाटला बा. नाही तर तुझं बापूस जो शहरात गेलो तू गेलो हा. तू काय तो व्लॉग काय फॉक करत त्या निमित्तानं तरी येतं बरा वाटत हा. व्लॉग बरा आठवला. आजोबांनो काहीतरी बोलाव ना. काय बोलू. काय बोला. तुम्ही जा बोलता ना तर व्हायरल होता आणि एखादी गाळी वगैरे दिला तर हॅशटॅग ट्रेंडिंग. अरे वेळेनो आम्ही रोज तास बोलतो. तुमका तर विनोदी वाटत आमची काय चूक हा. वा आजोबांनो काय लाईन बोललात. एकदा कॅमेऱ्यात बघून बोला ना. ह्याच्यात हा हा. मेल्यानो आम्ही रोज तास बोलतो. तुमका तर विनोदी वाटत आमची काय चूक हा. कॅमेऱ्यात बघून बोल. इटाम नुसती चल. हा ओ ओ आजोबांनो मला जरा गावाबद्दल सांगा ना. हे सोयीन सोयीन बाळा, हे गावचे रस्ते आहेत, शहरातले रस्ते नाही. हा मला जरा गावाबद्दल सांगा ना. गावच्या जीवनशैलीबद्दल. काय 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 गावच्या जीवनशैलीबद्दल. हा किती. अहो ह्या सगळ्या पुढच्या पिढीपर्यंत पोचूक होया. अच्छा पुढच्या पिढीपर्यंत. हा हा. आणि तुमच्या पिढी किती सण का. हा काय डाव का. बस सांगते. जिला ह्यो आपलं कोकण. तुका सांगतोय स्वर्गात पहाटे पहाटे स्वर्गाचं स्वप्न पडला तेव्हा या सगळा जिवंत झाला. हो म्हणून जगात भारी आपला कोकण असा आणि सोशल मीडियावर आम्ही हा छाती ठोकून ठोकून सांगतो. पण गावाकडे एक झाड लावलं नाही काय. अहो पण निसर्ग, डोंगर, समुद्र, नदी, जेवण, कला, सण, उत्सव काय नाही असं कोकणात. आजोबांनो काय नाही असं कोकणात. पूर्वीची निसर्ग राखणारी कोकणी माणसं नाहीत बघ. हा ती हरवली आहेत. काय. अरे जिला ती माणसं होती म्हणान यो कोकण हा. म्हणान तुम्ही या सगळ्या ब्लॉग मध्ये दाखवू शकतास यो कोकण. बरोबर बोललास. बरोबर बोललास. हे कोण. मी उन्हाळा केवढा वाढलाय बघा. हा मी वाढलंय आणि तू वाढत चाललायस हिवाळ्या. आणि पावसाळ. इलो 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 तुमच्या सगळ्यांचो बाप इलो. इलो मध्ये इलो. तू काय मध्ये मध्ये तडमडाची हौसच असा काय रे. याचा काय सांगा नको रे. मेलो माझ्या सीझन मध्ये पण अधून मधून तडमडतात आणि स्वतःच्या सीझन मध्ये गायब होता. ए जाड्या गपराव. नाही तर जुलै पर्यंत पडूच आहे नाही मी. मग बस डबल शिफ्ट करत. ए पावसाया धमकी कोणाक देतस रे या उन्हाळ्यात. हा तू कस देते मी. काय करतलस तू माझ्या तू काय करतलस तू काय करतलस आधी सांग. अरे किती म्हणतात. अरे तुमची आधीची पिढी किती वक्तशीर होती. टाइम टू टाइम. हे तुमचा काय झाला हा. हे हिवाळ्या. अरे तू किती मस्त थंडी द्यायचंस आणि तू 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 रे उन्हाळ्या. अरे मिरगाच्या पुढे कधी जाऊक नाही आणि आता जुलै पर्यंत. आणि पावसाळ्या. अरे तू तर धो धो पडायचंस पण कधी पूर इलो नाही आणि आता शिंकल्यासारखं पडलं तरी पूर येता. अहो पण आजोबांनो आमची पहिलीची पिढी वक्तशीर होती कारण तुमची पिढी निसर्गप्रेमी होती. निसर्गाचा सन्मान करणारी होती. वय तर निसर्गावर प्रेम करणारी होती. देवासाठी 5 पानं काढताना पण त्यांचा हात थरथरायचो. पण आता 100 वर्षापूर्वीचं झाड ते तोडताना पण मागे पुढे बघत नाहीत. नाहीतर काय इतकी झाडं कापली म्हणून मी जास्त थंडी देणार नाही. नाहीतर शेकोटीसाठी परत झाडं कापतील आजकालची पोरा. ते काय ते कॅम्प फायर का काय ता करत बसतील. बघलं माणसं बदलली म्हणून ऋतू बदलले. म्हणून निसर्गाची काळजी राखणं आता आपली काळाची गरज आहे. सध्या काळाची गरज मी असं आहे. हे कोण मरे काळ्या कोटात. काय माहिती. मी पण पहिल्यांदा बघले एका कोकणात. मी पण. तुम्ही कोण. मालवणीत माका इकास, मराठी आणि हिंदीमध्ये माका विकास आणि इंग्लिशमध्ये बोलूचा तर माका डेव्हलपमेंट म्हणतात. मग नेमकी तुमची भाषा कोणती. पैशाची. अरे तू यांचं काय ऐकू नकोस. ही लोक तुका उगाच इमोशनल करत राहतील. तू माझ्या वांगडा चल. तुझा खरा विकास मी करतलय. विकास
आणि कसं? 10 पदरी रस्ते, मोठमोठी विदेशी हॉटेलं आणि गावात मुलांना खेळण्यासाठी गार्डन. गावात पोरंका खेळू गार्डन टामना नुसती. आणि एवढंच नाही तर मोठमोठी कॉम्प्लेक्स, लिफ्टने वर जाऊचा आणि एक असो विनाशकारी प्रोजेक्ट ज्याचो फायदो अख्ख्या गावाक होईल. विनाशकारी प्रोजेक्ट? त्याचा आमका काय फायदो? तुमका रोजगार मिळतलो आणि हैसर प्रगती झाली की हैच्या जमिनीचो भाव सुद्धा वाढेल. आणि एकदा का तुम्ही हैची जमीन विकली किंवा मायनिंगला लावली की मग पैसोच पैसो. मग फिरा गाडीने आणि बांधा बंगलो, ते पण गावासारखे कौलारू नाही, मुंबईसारखे मोठे बंगलो. काय? होय. आणि आता गावात नेटवर्कही येणार, 5G नेटवर्क. काय? हो. तू विचार करू नकोस, तू हात मिळव माझ्या वांगडा. अरे पोरा नको करू रे असा. तू पुढची पिढी असस, तुझा हात मिळवलंस ना तर तो ह्यो निसर्गाची राख नंगोळी करतलो. हे बघ, त्याच्या वांगडा हात मिळवशील तर आमचा काय खरा नाही. हे कसले आवाज? माका काय माहित? पावसाळा होता. आता हे प्राणी कोणत्या भाषेत बोलू लागले? अरे आपला तास दुर्दैव की आपला त्यांची भाषा कळणार नाही, पण ते पण तास सांगत असले रे की असा नको करू रे पोरा. अरे तू यांचा विचार नको करूस, स्वार्थी बन स्वार्थी. एकदा का पैको आलो तर हाच निसर्ग बघू बाहेर गावी जाता येईल. झिला पैसे खर्च करून बाहेर गावचा निसर्ग बघण्यापेक्षा हळू आयतो निसर्ग जा. सॉरी आजोबा, डील इज डील. ओ दादा, हा कोकण? हा कोकणातच उभे आहात तुम्ही, बोला. हा, कोकणात? हा, या कोकणातला विकासनगर झोपडपट्टीत. झोपडपट्टीत? अहो पण इथलो निसर्ग? कोकणात निसर्ग आता 10 वर्ष जुनी गोष्ट झाली ही. 10 वर्षात एवढं सगळं बदललं? हा, माणूस 2 तासात दिल्लीत पोहोचता. मग झाडा तोडूक किती वेळ लागता? अहो पण थोडा तरी निसर्ग शिल्लक असतात ना. हा, इथून 16 किलोमीटरवर मालवण आहे, तिथे आरे नावाचं जंगल आहे. पण तिथे पण काय आहे ना, नवीन प्रोजेक्ट आलेत. काय? हा. ओ, तुमच्या भाषेला काय झालं? तुम्ही कोकणी का ना बोलत? अहो कोकणच उरला नाही तर कुठली भाषा? अहो मराठी बोलतोय ना ते बघा. बरं ते येता चायनीज खायला? चायनीज? कोकणी जेवण? काय कोकणी कोकणी लावलंय हो? कसले सण, कसली संस्कृती, कसली भाषा, कसलं काय? येताय चायनीज खायला? काय? काय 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 किती प्रश्न विचारतस? विकास करूचा ना तुका? विकासाचा आमिष कोणाक दाखवतस? आमची कोकण जीवनशैली विकसितच असा. बाहेर लोक पैसे देऊन इको टुरिझम शिकतात, तर आमका पिढी जातच मिळाला हा. म्हणजे मी वाईटच आहे? भावाशी तू वाईट नाही, तुका घडवणाऱ्यांची नियत चांगली व्हाई. शबास पोरांनो, पुढच्या पिढीपर्यंत सही सलामत निसर्ग पोहोचवण्याचं काम या आदल्या पिढीचं असता. होय, विकासाक हाताशी घेऊनच आम्ही या काम करतलो. विकास आमचा मित्र होतलोच, पण त्यामुळे हैली एक फांदी पण तुटायची नाही याची काळजी आम्ही घेतलो. आणि हो, या मातीत जसं विकास व्हायो तसंच विकास आम्ही करतलो. जमिनीकून विकास नाही तर भकास होता. हा, खरं असा तुमचा. मी यो काळजी घेईन. कोकणची माणसं साधी भोळी. कोकणची माणसं तर साधी बोळी हत, पण ती आता हुशार आणि शहाणी पण झाली हत. चला तर पोरांनो, आता आपण निसर्गाचा विकास करूया. तो आपला विकास करीत असता. वय हा?